मस्त आपली मिठाई बघा, भरपूर सारी मिठाई रेडी आहे. पाहू शकता एका कपामध्ये, एक कॉर्नफ्लोअर कपामध्ये खूप सारी, ढेर सारी मिठाई बनलेली आहे. पाहू शकता तुम्ही, नक्की चॅनलला जाऊन हा व्हिडिओ बघा. हाय फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहोत, तुम्ही पण मजेत रहा. तर फ्रेंड्स, आता दिवाळी जवळ येत आहे आणि आता आपण दिवाळीचे पदार्थ बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आज प्रथम आपण ना एक बॉम्बे मिठाई म्हणून असते, ती बॉम्बे मिठाई आपण कशी बनवली जाते ते आपण पाहूया. तर एक छोटीशी रेसिपी आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मस्त अशी सोपी आणि अगदी 5 ते 10 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे खूप, आणि तुम्हाला ती नक्की आवडेल मिठाई. तर मी आता तुम्हाला ती दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, आता साफसफाईला पण सुरुवात झालेली आहे. 30 तारखेला आपली दिवाळी येत आहे आणि थोडं साफसफाई घरातली करून, आता एकच आम्हाला संडे आज सुट्टी होती फक्त, आणि नेक्स्ट सॅटर्डे संडेला सुट्टी आहे, तेव्हा थोडं फराळचं जास्त मी बनवणार नाही, कारण थोडंच बनवणार. तर आता प्रथम आपला घरच्या घरी खायला, आणि ती दिवाळीसुद्धा तुम्ही अशी बनवू शकता, अशी सोपी 5 ते 10 मिनटात होणारी बॉम्बे मिठाई. तर चला आपण पाहूया, त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. फ्रेंड्स, चला आता आपण मिठाई बनवायला सुरुवात करूया. तर तुम्हाला साहित्य दाखवते. हे बघा, हे एक वाटी मी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, त्यानंतर एक वाटी साखर पाहिजे आपल्याला, आणि हे मगज बीज आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे खूप मिठाईमध्ये टाकल्यावर आपल्याला टेस्टी मिठाई बनते. हे मी हे घेतलेलं आहे म्हणजे हे बदामची मी छोटी छोटी अशी कापं करून घेतलेली आहेत. आपल्याला लागेल तेवढंच तूप घ्यायचं, मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि कलरसाठी मी कलरचा वापर केलेला नाही आहे. ही मी घेतलेली आहे 1/2 चमचा हळद, म्हणजे आपली मिठाई म्हणजे येल्लो कलरची होईल. आणि हे वेलची पावडर छोटा 1 चमचा घेतलेला आहे. तर आता प्रथम आपण काय करायचं की हे जे पीठ आहे ना, त्या पीठामध्ये पाणी 2 वाटी पाणी घालून घ्यायचं. आता ह्या पीठामध्ये जेवढं मी पीठ घेतलं आहे ना, कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, त्या पीठामध्ये मी हे 2 कप पाणी घालून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं चिमूटभर, 1 चिमूटभर मीठ घालणार आहे असं. हे चांगलं मिक्स करून घेणार आहे मी. हे खाली जाऊन बसतं पाण्याच्या, कॉर्नफ्लोअर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. हे मिक्स झालेलं आहे, आता मी हे बाजूला ठेवते. आणि इथे हे बघा, हे इथे मी घेत आहे पॅनमध्ये 1 वाटी साखर, त्यामध्ये मी घालणार आहे 2 वाटी पाणी. 2 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आणि ह्याचा आपण म्हणजे पाक असं नाही, विरघळेपर्यंत आपण हे साखर विरघळेपर्यंत उकळी काढून घेणार आहोत. तर चला आपण गॅस पेटूया. आता मी इथे छोटा पॅन ठेवलेला आहे. आता ह्या पॅनमध्ये हे मगज आणि हे बदामची जी कापं आहेत ना, ती आपण फ्राय करून म्हणजे भाजून घेऊया. सॉरी, हे आता मी चांगली अशी भाजून घेते. हे बघा, साखर विरघळलेली आहे. आपण याच्यात वेलची पावडर घालून घेऊया. त्यानंतर मी हळद पण घालून घेणार आहे लगेच, म्हणजे आपला कलर चांगला येईल.
त्यानंतर हे आपण जे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे ना पाण्यात मिक्स करून ते आपण थोडं थोडं घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया पुन्हा. हे थोडं थोडं घालून घ्यायचं आपण. आणि मिक्स करत राहायचं. हे आता आपण मिक्स करत राहूया. हे बघा आता हे मिश्रण ठीक होत चाललेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही कसा ठीक होत चाललेला आहे. आता आपण ह्यामध्ये हे जे बीज आहेत ना ते थोडे थोडे घालून घेऊया. आणि थोडे आपण वरण लावायला ठेवायचे. हे थोडे ठेवलेले आहे मी, हे थोडे घालून घेतलेले आहे. हे आपण एक मिक्स करून घेऊया चांगलं. आणि आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं तूप घालून घ्यायचं. त्यामुळे हे पारदर्शक बनते, मिठाई पारदर्शक बनते. मस्त अशी आपली मिठाई बनणार आहे, पाहू शकता तुम्ही. हे मी तूप घालून घेत आहे. दोन ते म्हणजे 3 ते 4 चमचेच तूप लागेल, जास्त तूप नाही लागत ह्या मिठाईला. बघा एका वाटीमध्ये किती मिठाई आपली बनणार आहे. म्हणजे बिझनेसमॅन बिझनेस करायचा असेल मिठाईचा तर किती स्वस्त आहे पाहू शकता तुम्ही. साहित्य पण कमी आहे पण सगळ्याच मिठाई म्हणजे स्वस्त अशा नसतात. पण ही मिठाई तर स्वस्तच आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आता इतकंच मी तूप घालून घेणार आहे, आणखी तूप नाही घालणार आहे मी. चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा आपलं अशी मिठाई बनत आहे, पाहू शकता तुम्ही एवढी थिकनेस पाहिजे. आणखी 2 मिनिटं मी थिक करून घेणार आहे आणि गॅस बंद करते. हे बघा आता बनलेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण एका पॉटमध्ये ही मिठाईचं जे थिक आवरण बनलेलं आहे ते काढून घेऊया. आता मी इथे ह्या पॉट घेतले आहे, त्यामध्ये मी असं हे लावून घेते आहे, तूप लावून घेणार आहे. त्यानंतर हे आपण बीज ठेवले ते आपण असे घालून घेऊया. आणि हे जे आवरण आहे ना ते आवरण ह्यामध्ये घालून घेऊ. हे आपण असं पसरून घेऊया. हे आपण असं पसरून घेतलेलं आहे चांगलं असं. आणि त्यावर आपण हे बीज घालून घेऊ. मस्त आपली मिठाई बनलेली आहे, पाहू शकता. हे मस्त असं बीज घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण
हे 15 ते 20 मिनिट थंड होऊ द्यायचं, म्हणजे ते घट्ट होऊन जाईल, आपली मिठाई रेडी होईल. हे बघा आपली मस्त अशी मिठाई रेडी होईल. मस्त अशी आपली बॉम्बे मिठाई बनलेली आहे, खूपच छान. चला आपण कट करून घेऊया बॉम्बे मिठाई. मस्त अशी बॉम्बे मिठाई बनलेली आहे, चला मी दाखवते तुम्हाला. ही बघा मस्त सेट झालेली आहे आपली मिठाई. आता आपण काढून घेऊया. ही बघा मस्त अशी निघालेली आहे, छान मस्त. बघा पाहू शकता तुम्ही. आता मी ही कट करून घेते. आता आपण कट करून घेऊया मस्त मिठाई आपली. छान अशी कट होत आहे पाहू शकता तुम्ही. मस्त बनली, तुम्ही बनवा नक्की. मस्त अशी कट करून घ्या तुम्ही, दिवाळीमध्ये नक्की बनवा, खूप आवडेल तुमच्या मुलांना. मस्त बघा पाहू शकता तुम्ही, मस्त अशी छानच मिठाई बनलेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त आता आपण काढून घेऊया सर्व मिठाई. आता आपण काढून घेऊया मिठाई. प्रथम आपण देवाला पण दाखवूया, आज आहे संकष्टी आणि देवाला पण नैवेद्य दाखवून घ्यायचा. मस्त अशी मिठाई बनलेली आहे पाहू शकता तुम्ही, छान असे. आमच्या मालवणी भाषेमध्ये त्याला हलवा बोलतात, हलव्याची मिठाई. शुद्ध भाषेमध्ये बोलायला गेलो तर ती बॉम्बे मिठाई बोलतात. मस्त अशी काढून घेतलेली आहे मिठाई. हे बघा किती मस्त अशी बनलेली आहे, सॉफ्ट. तर ही बघा पाहू शकता तुम्ही मिठाई किती मस्त बनलेली आहे. आता आपण टेस्ट करणारच आहोत. खूप सारी मिठाई एका कपामध्ये बनलेली आहे. मी कॉर्नफ्लॉवर एकच कप घेतलेलं होतं आणि छान अशी मिठाई बनलेली आहे. मस्त ना किती छान बनलेली आहे. तर मी आता एक पीस घेते आणि टेस्ट करते. हे बघा मस्त सुंदर मिठाई मस्त बनलेली आहे. परफेक्ट गोड अशी. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असतील ना, जेव्हा आपण साखर आणि पाणी घालतो तेव्हा जेव्हा एक जेव्हा उकळी येते तेव्हा आपण टेस्ट करायचं. आणि जर तुम्हाला आणखी शुगर पाहिजे असेल तर तुम्ही आणखी शुगर घालू शकता, अर्धा कप वगैरे, किंवा तुम्हाला लागेल तशी. पण ही मी मिठाई माझ्या म्हणजे आम्हाला जेवढं गोड लागतं ना तेवढंच मी बनवलेली आहे. छान अशी मिठाई आहे आणि मस्त बनलेली आहे. तर तुम्ही ना नक्की बनवा मस्त. मस्त बघा किती छान मिठाई बनलेली आहे. सुंदर ना मिठाई किती छान आहे आणि मस्त अशी बनलेली आहे. ही बॉम्बे हलवा म्हणजे आमच्या मालवणीमध्ये हलवा बॉम्बे हलव्याची मिठाई बोलतात. तर तुम्हाला ही मस्त आवडली ना मिठाई. बघा किती छान आणि सोपी आहे. एक कपामध्ये म्हणजे एक कप कॉर्नफ्लोअरमध्ये एवढी सारी मिठाई बनलेली आहे पाहू शकता तुम्ही. भरपूर सारी मिठाई बनलेली आहे.
तुम्ही दिवाळीला मस्त पडा, तुम्हाला कलर आवडत असतील तर तुम्ही मार्केटमधून कलर आणा आणि कलरचा वापर करू शकता. ग्रीन कलर, ऑरेंज कलर. मी नॉर्मली हळदीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला म्हणजे चांगली आहे हळद आणि कलर पण छान आलेला आहे येल्लो कलर. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट द्या आणि माझे सगळे व्हिडिओ पहा आणि मला सपोर्ट करा. तुम्हाला ॲडव्हान्स दिवाळीच्या शुभेच्छा. मस्त दिवाळीला साफसफाई आपल्या घरात लक्ष्मी नांदायची असेल, म्हणजे लक्ष्मी कायमची राहायची असेल, तर घरामध्ये शांतता ठेवा, घराची साफसफाई ठेवा. साफसफाई ठेवल्याने आपलं आरोग्य आणि आरोग्य निरोगी राहतं आणि आपल्याला सदैव आपल्या पाठीशी लक्ष्मी असते, म्हणजे घरात नांदत असते. आणि तुम्ही कोणाकडेही लक्ष देऊ नका. कोण तुम्हाला काही तुमचा अपमान करत असेल, काय करत असेल, तरी तुम्ही लक्ष न देता तुमच्या मार्गाने चालत राहा. भगवंत आपल्या पाठीशी सदैव उभा असतो. आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपलं देव कधीच वाईट करत नाही, हे मात्र एक लक्षात ठेवा. आणि संयम आणि शांतता राखा. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आता आपण नेक्स्ट भेटूया, नक्कीच भेटूया. आपल्याला दिवाळीचे फराळ बनवायचाच आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.